नमस्कार, मी अक्षता कान्हूरकर। 24 जुलै ते 17 ऑगस्ट या कालावधीतील आपला आवाज आपली सखीच्या वतीने फेसबुक पेजवर अ बिग ऑनलाईन फॅशन वॉक स्पर्धा घेण्यात आली होती। या स्पर्धेतील विजेत्या स्पर्धकांचा बक्षीस वितरण समारंभ दिनांक 18 ऑगस्ट रोजी सीझन बँक्वेट येथे आयोजित करण्यात आला होता। पाहुयात उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झालेला हा बक्षीस वितरण समारंभ। या कार्यक्रमाचे उद्घाटक व अध्यक्ष म्हणून पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाचे अप्पर पोलीस आयुक्त रामनाथ पोकळे साहेब, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते आणि नगरसेवक विठ्ठल उर्फ नाना खाटे, आपला आवाज न्यूज नेटवर्कचे मुख्य संपादक अतुलजी परदेशी, आपला आवाज आपली सखीच्या संचालिका संगीता तरडे, सुनीती ज्वेलर्सचे संचालक लकीचंद कटारिया, स्वर्णिम ज्वेलर्सच्या संचालिका अक्षता मोहिते, स्वर्गीय गणपत आप्पा रामचंद्र कोलते चॅरिटेबल ट्रस्टच्या अध्यक्षा प्रिया प्रसाद कोलते, आरंभ फाउंडेशन महाराष्ट्र राज्याच्या संचालिका सोनाली तुषार हिंगे, जुई सुहास तसेच उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली। तसेच उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते स्पर्धेतील सहभागी स्पर्धकांना भेटवस्तू देण्यात आली। तुम्हा सर्वांना उत्सुकता लागलीच असेल की या स्पर्धेतील विजेते कोण आहेत। चला तर मग पाहूयात कोण आहेत विजेत्या स्पर्धक। ए ग्रुप मधील सेकंड रनर अप आहेत मेघना शेलार, फर्स्ट रनर अप आहेत वर्षा थोल आणि या स्पर्धेतील ए ग्रुपचा विनरचा मान पटकावला आहे ते म्हणजे योगिता म्हस्के यांनी। तसेच बी ग्रुप मधील सेकंड रनर अप आहेत प्रियदर्शनी हेंद्रे, फर्स्ट रनर अप आहेत उर्मिला भोंडवे आणि बी ग्रुप मधील विनरचा मान पटकावला आहे ते म्हणजे दीपाली आचार्य यांनी। स्पर्धकांचा स्पर्धेतील उत्साह आणि त्यांच्यातील नाविन्यता लक्षात घेता काही सबटायटल विनर देखील घोषित करण्यात आले आहेत। ए ग्रुप मधील बेस्ट वॉकचा मान मिळवला आहे माधवी सुर्वे यांनी, बेस्ट पॉप्युलर रुची पारेख, बेस्ट फोटोजेनिक कविता मुथा,
बेस्ट पर्सनॅलिटी शुभ्रा भोसले, बेस्ट स्माइल रश्मी कोटकर, बेस्ट टॅलेंट पूजा गरड, बेस्ट ब्युटिफुलचा मान मिळवला आहे शीतल कुबेर यांनी. तर बी ग्रुपमध्ये बेस्ट ऑफचा मान मिळवला आहे तृप्ती धवन, बेस्ट पॉप्युलर नमिता बंगाले, बेस्ट फोटोजेनिक योगिता वारगडे, बेस्ट पर्सनॅलिटी स्मिता वंजारे, बेस्ट स्माइल स्मिता ढोले, बेस्ट टॅलेंट प्राजक्ता निफाडकर आणि बेस्ट ब्युटिफुलचा मान मिळवला आहे देवयानी शिंदे यांनी. Yo, blaze up the walk, light it up to the beat. Come on, Jalva. Give it to me, Jalva. Give it to me, Jalva. Gorgeous with attitude in every latitude. Miss Hot Booty, come on, baby, do your duty work. जिस्मों का है ये जलवा, किस्मों का है ये जलवा, शोहरत भी दे ये जलवा, मकसद भी दे ये जलवा. Tell them like it is. I can't hear. दिलकश लगे ये जलवा, मैं कश लगे ये जलवा, नशा ही नशा ये जलवा, मजा ही मजा, नशा ही नशा. Throw it up, throw it up. जलवा आग सी रवानियां, Yo, I know a lot of y'all wouldn't expect it. लेती गए अंगड़ाइयां. Come on, yo, I'm the hottest girl around. ये जला दे दिलों में चिंगारियां. ये जलवा, ये जलवा, फैशन का है ये जलवा. ये जलवा, ये जलवा, फैशन का है ये जलवा. ये जलवा, ये जलवा, फैशन का है ये जलवा. ये जलवा, ये जलवा, फैशन का है ये जलवा. She got the styling in her. Not even smiling in her. She got the styling in her. Come along, feel the rhythm is in the air. Shake it alone, yeah. Keep swinging in style. Move by my side as the music is soaring. Go on shouting and roaring, Tell me, can we dancing on the high. है अदा का नजराना, हर जुबा को अफसाना, हर किसी पे छा जाना. हो ये जलवा, हो ये जलवा, कर दे सबको मस्ताना. हर जमाना दीवाना, दिन में दौरे दिखलाना. ये जलवा. आपला आवाज आपली सखी आयोजित श्रावण सखी या कार्यक्रमानिमित्त मला संगीताताईंनी आज कार्यक्रमाला बोलवल्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानते. आज खूप दिवसांनी लाईव्ह कॉन्टेस्ट असा बघायला मिळाला. बायका म्हणजे महिलांनी स्वतःच्या घरकामातनं वेळ काढून या कार्यक्रमासाठी उत्स्फूर्त प्रतिसाद त्यांना दिलेला आहे. संगीताताई अनेक असे कार्यक्रम राबवत असतात. महिलांसाठी अनेक वेगवेगळे प्लॅटफॉर्म तयार करून देत असतात. मी ताईंना हेच सांगेन की तुमच्या माध्यमातनं महिलांना एक हक्काचं प्लॅटफॉर्म इथे मिळत आहे. असेच प्लॅटफॉर्म महिलांसाठी तयार करत राहा. धन्यवाद. नमस्कार, मी जुई सुहास. आपला आवाज आपली सखीचा हा श्रावण सखी कार्यक्रमात मला संगीता तरडे यांनी बोलवल्याबद्दल त्यांना थँक्यू. आणि लेडीजचा हा रॅम्पवॉक होता. खूप सुंदर रॅम्पवॉक केला सगळ्यांनी. आपल्या घरच्या कामातनं वेळ काढून रॅम्पवॉक शिकून तो वॉक करणे आणि छान कपडे घालून त्यासाठी तयारी करून मेकअप करून कोरोनाच्या काळातही त्यांनी इथे येऊन इतका छान वॉक केला. तर सगळ्या सख्यांचं खूप खूप कौतुक आणि खूप छान वाटलं. गेले 1.5 वर्ष शोज बंद आहेत, पण संगीताताईंनी हा शो ऑर्गनाईज केला आणि मला इथे बोलवलं. त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. खूप दिवसांनी एक छान लाईव्ह शो मला बघायला मिळाला, त्यामुळे मला खूप रिफ्रेश वाटतं आहे. आणि तुमच्या पुढच्या प्रोजेक्टसाठी तुम्हाला ऑल द बेस्ट. थँक्यू. नमस्कार, मी प्राजक्ता निफाडकर. मी श्रावण सखी ऑनलाईन बिग फॅशन शो यामध्ये भाग घेतला होता. माझा ग्रुप होता बीमध्ये खूप सारे स्पर्धक होते, पण त्यात मला बेस्ट टॅलेंटचं अवॉर्ड मिळालं. खरं तर आधी मी क्विट करणार होते या स्पर्धेतून, पण संगीताताईंनी माझ्याशी बोलून माझा उत्साह वाढवला आणि मी भाग घेतला. थँक्यू
प्रायोजक संगीताताई आणि अतुल सर यांचे खूप खूप धन्यवाद. नमस्कार. आपला आवाज आपली सखी यांचा आजचा जो कार्यक्रम झाला ए बिग ऑनलाईन फॅशन वॉक शो श्रावण सखीमध्ये खूपच छान झालेला आहे. एवढ्या 50 लेडीजचा ऑनलाईन 3 राऊंड घेऊन त्यांचं परीक्षण करणं, त्याच्यावर निकाल देणं हे खूपच अवघड काम आहे आणि ते आपल्या पूर्ण आपला आवाज आपली सखी या कार्यक्रमच्या टीमने खूपच छान पार पाडलेला आहे. संगीता तरडे मॅम, अश्विनी मॅम, अतुल सर या सर्वांचं मी खूप आभार मानते. नमस्कार सर्व सख्यांना. आजच्या या श्रावण सखी स्पर्धेमध्ये मी स्मिता वंजारे पार्टिसिपेट होते. मला सबटायटल देखील मिळाला आहे, तुम्ही बघू शकता. बेस्ट पर्सनॅलिटी. कुठलाही कार्यक्रम आला, स्पर्धा आली की त्यामध्ये भाग घ्यायचा, विनर व्हायचं हे सर्वांचं स्वप्न असतं. पण अगोदर आपण एक चांगला माणूस असायला हवे आणि आज मला जे टायटल मिळालेलं आहे ते बेस्ट पर्सनॅलिटी, म्हणजे मी माणूस म्हणून छान आहे. तर ह्याबद्दल मी खूप जास्त हॅप्पी आहे. विनर तर सगळ्या होत्या, सगळ्या आहेतही, पण माणूस म्हणून जो आज माझा गौरव झाला आहे तो शब्दात सांगता येणार नाही. संगीता मॅडमनी आणि अतुल सरांनी ही जी अनोखी स्पर्धा घेतली आपल्यासाठी. आज कोरोना महामारीच्या काळामध्ये आपण कुठेही बाहेर जाऊ शकत नाही आहे, पण ऑनलाईन घरी बसूनसुद्धा आपण आपलं टॅलेंट जगासमोर कसं आणू शकतो, इतर मैत्रिणींपर्यंत कसं पोहोचवू शकतो, असं हे आपले प्रभावी माध्यम आहे. ज्या सखींनी आतापर्यंत आपली सखी जॉईन केलेलं नाही आहे त्यांनी पुढच्या वर्षीचा आनंद घेण्यासाठी तयार राहा. लवकरच आपली सखीची नेक्स्ट मेंबरशिप चालू होणार आहे. तर ह्या माध्यमातून मी सर्व सखींना आवाहन करते, आपला हा परिवार अधिकाधिक वृद्धिंगत व्हावा म्हणून मी नेहमी प्रयत्नशील आहे. तुम्हीही माझ्याबरोबर असेच प्रयत्न करावेत. एवढं बोलून मी थांबते. इव्हेंट आहे. सर्वप्रथम तर मी संगीता मॅडम आणि त्यांची टीम आणि अतुल सरांचे आभार मानते. त्यांनी एवढा मोठा प्लॅटफॉर्म आम्हाला अवेलेबल करून दिला आहे आणि खूप सुंदर असं त्यांनी गायडन्स केलेलं आहे. प्रत्येक प्रश्नांची उत्तरं आम्हाला व्यवस्थित दिली आहेत. खूप सपोर्ट करतात. मी सगळ्या सख्यांना सांगेन की तुम्ही ह्याच्यामध्ये आवर्जून पार्टिसिपेट करा. पुढच्या वेळेस तुम्ही मेंबरशिप घ्या, कारण हे खूपच आपल्याला सपोर्ट करतात आणि लेडीजच्या कलागुणांना वाव मिळतो इथे आणि मला खूप छान वाटलं. मी 3 राऊंड खूप एन्जॉय केले, वेगळे इनोव्हेटिव्ह होते आणि मला त्या टॅलेंटला खूप मस्त मज्जा वाटली. श्रावण सखीच्या अ बिग ऑनलाईन फॅशन वॉक या स्पर्धेत सहभागी झालेल्या सर्व सखींचे आपला आवाज आपली सखीच्या वतीने खूप खूप धन्यवाद. तोपर्यंत कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त आपला आवाज. हाक तुमची, साथ आमची. धन्यवाद.